छत्रपती संभाजीनगर अहमदनगर हायवे रोडवर ढोरेगाव येथे भीषण अपघात झालाय. या अपघातात एक जण ठार झालाय तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. गंगापूर तालुक्यातील अहमदनगर छत्रपती संभाजीनगर हायवे रोडवर ढोरेगाव येथे एसटी महामंडळ फलटण डेपोच्या बस गाडीने एका टू व्हीलरला जोरदार धडक दिल्याने एक विद्यार्थी जागीच ठार झालाय तर दोन जण गंभीर जखमी झाले. त्या विद्यार्थ्यांना खासगी रुग्णालयातून छत्रपती संभाजीनगर येथे नेण्यात आलं. तर हे विद्यार्थी न्यू हायस्कूल आणि उच्च माध्यमिक विद्यालय ढोरेगाव येथे 12वीत शिक्षण घेत होते. कॉलेज सुटल्यानंतर एका टू व्हीलरवरून तीन विद्यार्थी ढोरेगाव रोड क्रॉस करत असताना अचानक मध्यभागी आले आणि छत्रपती संभाजीनगरवरून येणाऱ्या फलटणच्या दिशेनं निघालेल्या एका बस गाडीने टू व्हीलरला जोरदार धडक दिली. यात दोन विद्यार्थी दूर फेकले गेले आणि एका बसच्या खाली टू व्हीलरसह तब्बल 100 फूट फरफटत गेला. यात किरण काजळे राहणार आनंदवाडी हा विद्यार्थी जागीच ठार झालाय तर गौरव मिसाळ गौरव सुगदान हे गंभीर जखमी झाले. त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी सरपंच अयुब पटेल, ग्रामपंचायत सदस्य मुक्तार पटेल, राजू जोशी, दीपक वने यांच्यासह ग्रामस्थांनी तात्काळ धाव घेत मदत कार्य केलं. तर घटनेची माहिती गंगापूर पोलीस स्टेशनला मिळताच पोलीस उपनिरीक्षक झोरे राहुल वडमारे विष्णू बापते यांनी घटनास्थळी येऊन बस रोडच्या कडेला घेऊन ट्रॅफिक सुरळीत केली. तसेच गंगापूर डेपोला याबाबत माहिती मिळताच विभागीय वाहतूक अधिकारी पंडित चव्हाण, आगार प्रमुख विठ्ठल धुतमल, वाहतूक नियंत्रक भाऊसाहेब जाधव, वाहतूक प्रवेशक नारायण शेळके आदींनी घटनास्थळी धाव घेतली. तर या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलं असून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. प्रतिनिधी विशाल जोशी, न्यूज टुडे 24, गंगापूर.